शारदा गायकवाड. मला वारंवार सर्दी होत असे आणि सर्दी म्हणजे बऱ्याच वर्षापासून होते. तर त्या सर्दीसाठी मी डॉक्टर शर्वरी पाटील यांच्याकडे होमिओपॅथीचं औषध सुरू केलं आणि त्या औषधामुळे मला बराच फरक जाणवला. माझी सर्दी कमी झाली, कमी कमी होत गेली आणि आता तर जवळजवळ नाहीशीच होत आली आहे. तर त्यामुळं होमिओपॅथीच्या औषधामुळे माझी इम्युनिटी वाढली. तर त्यासाठी मी डॉक्टर शर्वरी पाटील यांचे खूप आभारी आहे.